माझं नाव अजिंक्य सुभाष घोडे। मी राहणार उंबरडा बाजार, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम। मी ललित ट्युटोरियल्सचा विद्यार्थी आहे। मला नीटमध्ये 592 मार्क्स मिळाले। मला केमिस्ट्रीमध्ये 160 मार्क्स होते, बायोमध्ये 315 आणि फिजिक्समध्ये 117 मार्क्स होते। मला सरांची टीचिंग मेथड खूप आवडली। सर डाऊट सेशनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सर्वांना म्हणजे विचारू डाऊट क्लिअर करून देत होते, त्यामुळे मला नक्कीच फायदा झाला। इतर फॅकल्टी केमिस्ट्री तर मला वाटतं म्हणजे कुठेच नाही पूर्ण अकोला। केमिस्ट्रीचे डाऊट सेशन्स पण मला खूप महत्त्वाचे आले आणि तिथे रेग्युलर टेस्ट जे होत होत्या त्यामुळे मला नक्कीच फायदा झाला। बायोलॉजी पण तिथे अप्रतिमच होती। सर जे सांगत होते मी त्याच गोष्टीवर लक्ष देत होतो, मला फायदा झाला त्यामुळे। ऑनलाईन मेथडमध्ये एक तर फायदा म्हणजे असा झाला की आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये राहत होतो सरांच्या, म्हणजे जे प्रश्न विचारत होते तेव्हाच्या तेव्हा म्हणजे हातवर करून ऑनलाईन थ्रू हातवर करून विचारत होतो। काही आणखी जर आला नाही तर व्हॉट्सॲप थ्रू विचारत होतो सरांना। जे रेग्युलर ऑनलाईन टेस्ट महिन्यातून 3 ते 4 वेळा, त्यामुळे आम्हाला खूप फायदा झाला। मी राजूभाऊ उर्फ सुभाष दिगंबरराव घोडे, राहणार उंबरडा बाजार, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम। आम्ही असंच म्हणजे 10वी झाल्यानंतर आम्ही सरांचे म्हणजे हे पाहिलं इकडे तिकडे किंवा कुठे आपल्याला वैद्यकीय शाखेत जायचं आहे तर काय करायचं, तर आम्हाला असं अकोल्यामध्ये गेल्यानंतर असं माहीत पडलं की काळपंडे सरांचे क्लासेस अतिउत्तम आहे। आणि आम्ही सर्च करून पाहिलं माझ्या मुलांनी की काय आहे, तर दरवर्षी सरांचे 100च्या वर विद्यार्थी लागत होते। ते आमच्या मनात असं उत्पन्न झालं की असाला याला बी आपण MBBS करावं असं मनात हे झालं। आणि मग आम्ही काळपंडे सरांच्या क्लास जॉईन केला। तर काळपांडे सरचा क्लास जॉईन केला म्हणूनच हे मला यश मिळालं। हेचं जो सर्व श्रेय आहे हे काळपांडे सरांनाच जाते। मला ना एक असं वाटलं की सरांची जे शिकवण्याची जी पद्धत आहे हे इतरांपेक्षा वेगळी होती आणि सरांचा विद्यार्थीविषयी असलेला जिव्हाळा, त्या जिव्हाळ्यामुळे विद्यार्थी सरांच्या एकदम म्हणजे दिलखुलास सरच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत होते। आणि सरांनी लॉकडाऊनच्या काळात प्रत्येक विद्यार्थ्याची काळजी घेतली आणि माझ्या मुलाची बी काळजी घेतली। त्यांना डाऊट्स विचार, त्यांना काही प्रॉब्लेम आले तर चांगलं एनी टाईम तुम्हाला मला कॉल करा बुवा, आम्हाला विचारा असं। आणि वेळोवेळी सरांनी मार्गदर्शन केलं म्हणजे मुलांच्या आईवडिलांना। तर त्याच्यामुळं भरपूर फायदा त्याचा झाला की सरांनी सांगत होते की तुम्ही घरी आहात, मी तुम्हाला रोज टीचिंग करतो ऑनलाईन। तुम्ही जे तुमच्या टेस्ट चालतात, तुमचे काही परीक्षा होतात मोठ्या अशा हे होतात, त्यामध्ये जर तुम्ही पाहून मला जर उत्तर तुमचे मार्क वाढत असेल, तुम्ही फसून जाईल तुमच्या आईवडिलाला आणि मलाही फसून झाले असं अजिबात करू नका। आणि हे सर्व यश हे जे मिळालं हे मला ललित ट्युटोरियलमुळेच मिळालं। तो लहान असतावेळेसपासून खोडकर आहे आणि अभ्यास असा जास्त नाही करायचा तो, परंतु त्याचं लक्ष असायचं म्हणजे जे मॅडम शिकवायच्या त्यामध्ये त्याचं लक्ष राहायचं। नंतर त्याने कव्हर केलं। तुझं आहे तुझ्यापाशी तू जागा भोजला अशी, म्हणजे सर्व उपलब्ध आपल्यापाशी असताना, आपल्या जिल्ह्यात असताना आपण फक्त जाहिराती किंवा मीडियावर पाहतो, याच्यामुळे काय तुम्ही भरकट जाता। आपल्याकडे एवढं चांगलं दालन सरांनी उभं केलं असताना अकोल्यातनी की एक हब निर्माण केला शिक्षणाचा, एवढ्या सर्व गोष्टी असताना तुम्ही फालतू कोटा इकडे ज्यांच्याकडे पैसे असेल ते तर काय करू शकतात, पण जो गरीब वर्ग आहे, जो आमच्यासारखा म्हणजे शेतीच करून या क्षेत्रात जायचा धडपडतो आहे, त्यांनी तर सरळ अकोल्याला जायचं आणि ललित ट्युटोरियलला ॲडमिशन घ्यायची आणि जे तुमचं स्वप्न साकार करायचं असेल ते नक्कीच साकार होईल। हेच एवढाच मी संदेश यावेळी देऊ शकतो।